ओके सर, आज आम्हाला गोमंतकांनी इथे बोलवलेलं आहे की ओरल हायजीन याच्यावर हे करण्यासाठी. इथे येऊन खूप छान एक्सपिरियन्स आहे. प्रत्येकांना भरपूर सारे प्रश्न आहेत अँड दे आर व्हेरी क्युअर अबाउट, दे आर व्हेरी अवेअर अबाउट की ओरल हायजीन, की ओरल हायजीन कशी मेंटेन करायची, काय ट्रीटमेंट करावी लागते कुठल्या ह्याच्यासाठी, अँड दे आर गिविंग व्हेरी गुड रिस्पॉन्स. बेसिक टिप्स आहे की एव्हरी 6 months गो फॉर अ डेंटल चेकअप. जेवढं होईल तेवढं, कारण प्रत्येक आजार हा दाताशी रिलेटेड आहे. जेवढे दात निरोगी असतील तेवढे तुम्ही निरोगी आहात आणि प्रत्येक गोष्ट ही दातांपासून सुरुवात होते. सो अगदी छोट्या छोट्या गोष्टींसाठी डोंट अवॉइड द डेंटल इश्यूज, गेट इट ट्रीटेड बाय डेंटिस्ट ॲज अर्ली एज पॉसिबल. खरंच चांगलं आहे हे. मागच्या गेल्या वर्षी पण मी आला होता. यांचं जे शिबिर आहे खूप खरंच चांगलं आहे आणि आम्हाला आमच्या स्वतःची काळजी घेणं हे आमचं कर्तव्य पण आहे. त्यामुळे हे जे असं वाटतं, मी त्यांना विनंती करतो की यांनी प्रत्येक वर्षी हे असं जे चेकअप, रेग्युलर चेकअप हे त्यांनी ठेवायलाच पाहिजे. कारण आता परिस्थिती अशी आहे की सध्या आम्ही असं म्हणतो की हेल्थ इज वेल्थ. त्यामुळे आम्हाला आमच्या स्वतःची काळजी हे घेणे आमच्याच हातात आहे. त्यामुळे मी गोमंतकला शिवनंदकडे त्यांनी प्रत्येक वर्षी हे असं शिबिर ठेवायला पाहिजे. त्यांनी म्हणजे रिस्पॉन्स पण त्यांना खूप चांगला येतो आहे. परत एकदा त्यांचं चेकअप केलं आता फक्त मी आय चेकअप केलेलं आहे. आता आता आणखीन काय ते माहीत नाही. आता बघूया आणखीन काय काय ते बघून घेतो आहे. Hi, I'm Azwin Fernandez from Venus Optics Goa, which is located in Panjim. And I want to say that this camp organized by Gomantak was really good and very responsive. And we have done around 19 eye testings and we got a good response on this.